नमस्कार मंडळी, कसे आहात मग? तुम्हा सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्र म्हटलं की मराठी आलंच आणि मराठी माणूस म्हटलं की नऊवारीही आलीच. तर हीच नऊवारी कशी घालायची तेच आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने म्हणजे अगदी कोणालाही घालता येईल. ज्याला नॉर्मल साडी पण घालता नाही येत, ते पण नऊवारी घालू शकतील. त्याच्यासाठी आपल्याला पाहिजे एक नऊवारी साडी. मी ही एक सेमी पैठणी साडी घेतलेली आहे. जी सहावारी नाही आहे म्हणजे सेमी पैठणी आहे ही, पण नऊवारी आहे. आपण हळदीसाठी वगैरे ज्या साड्या येतात ना आता लग्नात घेण्यासाठी, त्या साड्यांपैकी एक आहे. तर सगळ्यात पहिलं म्हणजे ही साडी आपल्याला आपण जी नॉर्मल साडी जशी घालतो तशी घालायची नाही. तर याचा म्हणजे 1-1.5 हात हा आपल्या उजव्या हाताकडे सोडायचं म्हणजे कमरेपासून पायापर्यंत एवढा असा भाग सोडायचा आणि तिथे एक गाठणी द्यायची. तर गाठणीच्या पण मी तुम्हाला 2 पद्धती सांगणार आहेत. पहिली तर एकच गाठण द्यायची आणि उरलेला भाग हा आतमध्ये म्हणजे जी आपण जीन्स घातलेली आहे त्याच्यामध्ये टक करायचं. आणि दुसरा दोन्ही ज्या काठ आहेत आपले ते एकत्र जोडायचे आणि तिथे सेफ्टी पिन लावून घ्यायची. कसं आहे आपण निर्या त्या खोचणार आहोत त्या डिरेक्टली आपण जे तुम्ही लेगिन्स या जीन्स जे पण तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल ते तुम्ही घाला. जे पण घातलं आहे त्याच्यात डिरेक्टली खोचल्या तरी चालेल. सो आपण तिथे सेफ्टी पिन पण लावू शकतो. त्याच्यानंतर जो राहिलेला भाग आहे तो आपल्याला उजव्या पायातून पाठीमागे घ्यायचा आहे आणि जशा मी त्याच्या निर्या घातलेल्या आहेत तशाच तुम्हाला पण घालायच्या आहेत. जेवढा काठ आहे ना त्याचा तेवढ्याच निर्या घालायच्या म्हणजे कसं ते पाठीमागचा जो आपला काष्टा येईल ना, तो एकदम असा व्यवस्थित दिसेल आणि त्याच्यानंतर त्या निर्या ह्या मस्त जुळवून घ्यायच्या आणि त्याला पण एक सेफ्टी पिन लावून घ्यायची. आता आपण इथे कोणाचीच मदत घेत नाही आहे, तर आपण इथे आता सेफ्टी पिनच्या मदतीने सगळीकडे म्हणजे व्यवस्थित चापून चोपून साडी घालणार आहोत. जेवढं व्यवस्थित म्हणजे घालतानाच तुम्ही त्याला प्रेस करून घ्याल, तेवढंच त्याचे रिझल्ट खूप चांगले भेटतील. त्याच्यामुळे घालतानाच प्रत्येक ह्याच्यावरती स्टेपवरती तुम्ही त्याला व्यवस्थित जिथल्या तिथे चापून चोपून घालायचं आहे. त्याच्यानंतर आता पाठीमागचा काष्टा तर आपला झाला म्हणजे अर्धी साडी आपण 2 मिनिटात घातलेली आहे. एका पायाचा घोळ आणि पाठीमागचा काष्टा दोन्ही झालेलं आहे. आता उरलेली जी साडी आहे ना आपली, ती बघा पदराकडच्या साईडला तुम्हाला दिसत असेल ह्याच्यावरती मोर आहेत. ही सेमी पैठणी साडी आहे. खूप जड आहे आणि फुगीर पण तेवढीच आहे. अशा साड्यांची जी पिन करणे असतं ना, ते म्हणजे खूपच महाभारत असतं. काय होतं, खूप फुगतात म्हणजे याच्या ज्या प्लेट्स करतो ना आपण तेव्हा ह्या फुगतच राहतात. यांना ॲडजस्ट करणं यांना सेट करणं खूप अवघड असतं. तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही स्ट्रेटनरने करू शकता. अदरवाईज जसं मी केलेलं आहे 2-3 ठिकाणी सेफ्टी पिन लावल्या की होऊन जातं आरामात. मला तर सवय आहे, पण ज्यांना बिलकुलच साडी घालता येत नाही त्यांच्यासाठी थोडंसं हे हेक्टिक होऊ शकतं. पण टेन्शन नॉट. मी आहे ना बघा, मस्त वरच्याच टोकाला म्हणजे पहिलंच पिन लावून घ्यायची. मग काय होतील आपोआप त्या निर्या म्हणजे प्लीट्स खाली पडतील आणि ती जी आपण पहिली पिन लावलेली आहे ती खांद्यावरून अशा रीतीने मागे टाकायची की त्या ज्या प्लीट्स आहेत त्या आपोआप चोपल्या जातील मस्त. मग नुसतं आपल्याला काय जुळवायचं दोन्ही हाताने आणि परत 1-2 ठिकाणी सेफ्टी पिनं लावायच्या. आपला अंदाज बघायचा खांद्यावरून आपल्याला किती पदर हवा आहे पाठीमागे. जेवढा पदर पाहिजे तिथं परत एक सेफ्टी पिन खूण म्हणून लावून घ्यायची. म्हणजे काय होईल नंतर आपल्याला तीच सेफ्टी पिन काढून आपल्याला ब्लाऊजला लावता येईल. आता हे पण झालं. आता त्याच्यानंतर हा आपला उजव्या पायाचा घोळ झालेला आहे. पिनअप पण झालेलं आहे. आता ते केलेलं जे पिनअप आहे आपण ते डाव्या पायातून बघा अशा रीतीने पाठीमागे काढायचं आणि खांद्यावरती टाकायचं. झालं बघा बरं किती सोपं आहे ना. उगाचच तुम्ही टेन्शन घेत असता. आणि जो काठ आहे म्हणजे आपला पिनअपचा जो वरचा म्हणजे ब्लाऊजकडच्या साईडचा तो आपल्याला बघा मी कसं काढत आहे पाठीमागच्या साईडने ओढून काढायचा आहे. असे आपल्याला हे 2 भाग सापडतील. ज्याने की आपल्याला निर्या करायच्या आहेत ज्याच्या. चला अगोदर हे टक करून घेऊ आणि जी सेफ्टी पिन आहे ना आपण पाठीमागच्या साईडला म्हणजे जे आपण ब्लाऊज साठी म्हणजे खांद्यावरती जिथे पिनअप केलं होतं ना ती खूण केली होती आपण एक सेफ्टी पिन लावून की हा एवढा एवढा पदार पाहिजे आपल्याला. तर ती काढून आपण तिथे ते ब्लाऊजला अटॅच करणार आहोत जेणेकरून आपला पदर कमी जास्त व्हायला नको.
आता इथे पण थोडंसं त्रास होऊ शकतो पिन लावायला. ज्यांना सवय नाहीये त्यांना. कोणाची तरी हेल्प घ्या, अदरवाईज बघा खूप सोपं आहे. उलट्या हाताने पिन लावली की लवकर होऊन जाते. आता निर्या घालून घ्यायच्या आहेत. निर्यांचं पण सेम आहे. जसं नॉर्मल साडीसाठी आपण निर्या या प्लीट्स करतो तशा आपल्याला करायच्या नाहीयेत. तर त्याच्या उलट्या दिशेने आपल्याला प्लीट करायला चालू करायच्या आहेत. म्हणजेच कसं असतं, जी नॉर्मल साडी असते ना आपली सहावार, ती जशी घालतो त्याच्या उलट्या पद्धतीने बरोबर नऊवारी साडी घालतात. खूप सोपं आहे, जास्त अवघड पण काही नाही आहे. आणि त्याच्यानंतर ह्या निऱ्या घालून झाल्यानंतर जी शेवटची निरी असते ना, तिला गुंडाळून घ्यायची मस्त आणि खोचताना पण उलट्या दिशेने खोचायचं. म्हणजे जे आपण उजव्या साईडला निऱ्यांचं तोंड करतो तेच डाव्या साईडला करायचं. ठीक आहे. आता हे खोचून झाल्यानंतर मस्तपैकी पाठीमागचा जो काठ आहे तिथे पण पिनअप करून घ्यायचं. म्हणजे कसं एकदम नीटनेटकं दिसावं. आता याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे पिनअप वगैरे झालं ना, सगळ्या पिना ज्या आपण एक्स्ट्राच्या लावल्या होत्या त्या पण काढून घ्यायच्या आहेत. काय होईल त्याने की साडी आपली व्यवस्थित दिसेल. त्याच्यानंतर आपल्याला पाठीमागून वगैरे सगळीकडून नीट चापून-चोपून कुठे पण असं फुगीर दिसायला नको. काय होतं, तब्येत जरी नसेल ना आपली, तरी मग ती साडी व्यवस्थित नाही ना घातली, की असं थोडंसं जाडजूड असल्यासारखं वाटतं. मग तेच टाळण्यासाठी काय करायचं, घालतानाच साडी व्यवस्थित चापून-चोपून घालायची. व्यवस्थित घातली की ते फुगीर दिसत नाही कुठे. हां, आणि इथली पिने खूप महत्त्वाची आहेत. जर तुम्हाला समोरच्या फ्रंट प्लीट्स ह्या व्यवस्थित हव्या असतील, तर इथे पिन लावणं खूप गरजेचं आहे. त्याने काय होतं, समोरून ज्या प्लीट्स असतात ना आपल्या पदराच्या, त्या इकडे-तिकडे जात नाहीत. आणि आता हा जो आपला निर्यांचा घोळ आहे ना, त्याच्यातला तुम्हाला मधला जो पार्ट आहे ना, तो पकडायचा आहे आणि मस्त असा आपला जो उजवा हात आहे ना, उजवा हात त्याच हाताने उजव्याच पायावरती तिथे एक कमरेच्या इथे आपल्याला सेफ्टी पिन लावायची आहे बघा. म्हणजे काय होईल, तो घोळ आहे ना मस्त असा काठांचा दिसेल. जेव्हा आपण चालतो वगैरे ना, तो खूप छान हलतो आणि दिसतो पण खूप छान. अशी ही साधी, सोपी नऊवारी साडी ही आपली घालून झालेली आहे. फक्त त्याला नीट व्यवस्थित आता सेट करायची म्हणजे चोपायची. झालं बघा मस्त. किती 2 मिनिटात म्हणजे मला वाटतं 10 मिनिटात ही साडी घालून झालेली आहे. तर तुम्ही पण अशीच सोप्या पद्धतीने ही साडी घालू शकता. आता साडी तर घातली, मग त्याच्यावरती दागिने पण हवे ना. आता मराठमोळा साज म्हटलं की आंबाडा तर आलाच. त्याच्यासोबतच ठुशी. आता ज्या लोकांना ठुशी माहिती नसेल, ते याचं नाव ऐकल्यावर थोडेसे हसतील, पण हो, याचं नाव याला ठुशीच मानतात. त्याच्यानंतर मस्त असे कानातले म्हणजे ज्याला की झुमके असं म्हणतात, ते की खूप छान वाटतात. नऊवारी साडीवरती वगैरे घातले ना, खूप खूप जास्त मस्त दिसतात. त्याच्यानंतर मंगळसूत्र खूप छान आहे हे काळ्या मण्यांमधलं आणि त्याच्यावरती लक्ष्मी आहे. खूप छान दिसतं. थोडंसं जास्त लांब आहे, पण छान दिसतं. आता नऊवारी साडीवरती बांगड्या कशा घालायच्या म्हणजे मस्त अशी हिरवी साडी ज्याचे की लाल काठ आहेत. अशा साडीवरती जर तुम्ही काची रंगाच्या मस्त हिरव्या बांगड्या घातल्या तर आहा! खूपच छान म्हणजे प्रॉपर नऊवारी साज किंवा प्रॉपर मराठी लूक, महाराष्ट्रीयन लूक जो म्हणतात तो तुमचा होतो. एक-एक बांगडी त्याच्या पुढे मागे अशी सोनेरी कलरची म्हणजे टेम्पलची जी म्हणतात ती बांगड्या आणि मध्ये थोड्या-थोड्या अशा हिरव्या कलरच्या बांगड्या. एकदम सुंदर, सुरेख असं दिसतं. त्याच्यानंतर सगळ्यात मेन गोष्ट आहे ती, जी आपल्या महाराष्ट्राची शान आहे, मराठी मुलींची जान आहे, ती म्हणजे नथ. हां, तर नथ घातलं की तुमचा हे जे नऊवारीचा लूक आहे ना पूर्ण, त्याला एक बिलकुल सेट होतो. मस्त असा अंबाडा, त्याला एक असा मोगऱ्याचा गजरा, हातात हिरव्या रंगाच्या बांगड्या, गळ्यात ठुशी आणि खांद्यावर पदर. हीच आहे मराठी मुलीची ओळख. तर तुम्हाला हा माझा नऊवारी साडीचा लूक या मी साडी ड्रापचा जो व्हिडिओ बनवला आहे, तो कसा वाटला नक्की मला सांगा कमेंट करून. मला पण आवडेल तुमच्या कमेंट वाचायला. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक यू फॉर वॉचिंग धिस वन. आय विल सी यू इन माय नेक्स्ट वन. बाय बाय.